Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. इंडिया भास्कर अवॉर्ड या 16व्या राष्ट्रीय भास्कर पुरस्कार सोहळ्याला व्यासपीठावरती महाराष्ट्र जर्नलिस्ट डॉक्टर राजू लोहार, त्याचबरोबर सौ मनीषा लोहार, दत्ता मार्डेकर, दगडूमाने पत्रकार दत्ता मार्डेकर, बाकी उपाध्यक्ष, व्यासपीठावरती असलेले बाकी सगळे मान्यवर, आमचे रवींद्र भवनचे उपाध्यक्ष विठोबा घाडी, सौ सुलक्षणा सावंत, माझ्या समोर असलेल्या महाराष्ट्रातून अवॉर्ड घेण्यासाठी आलेले वेगवेगळे पुरस्कार विजेते, त्याचबरोबर माझ्या बंधू आणि भगिनींनो, सगळ्यात अगोदर या 16व्या राष्ट्रीय भास्कर पुरस्कार सोहळा या रवींद्र भवनामध्ये सोहळा केला जातो, त्याबद्दल मी भास्कर भूषण आणि महाराष्ट्र पत्रकारिता या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपण एवढ्या लांबून येऊन आपल्या या रवींद्र भवनमध्ये हा सत्कार सोहळा आयोजन केलेला आहे, त्याबद्दल पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन. गेल्या 16 वर्ष समाजामध्ये काम करत असलेल्या विविध क्षेत्रातील लोकांचा पुरस्कार सत्कार सोहळा आपण घडवून आणलेला आहे, जेणेकरून मी मुद्दामून म्हणेन की एखाद्या संस्थेने एखाद्याला पुरस्कार देणं किंवा त्याला सन्मानित करणं म्हणजे पुढे काम करण्यासाठी त्याला अजूनही प्रोत्साहन दिलं जातं आहे. आणि निश्चितरित्या आपल्यासारख्या संस्थांच्यामुळे समाजामध्ये सामाजिक काम करण्यासाठी, पत्रकारिता करण्यासाठी किंवा समाजातल्या विविध घटकासाठी काम करायला हे लोकांना प्रोत्साहन देणं खरोखरच गरजेचं आहे. आणि आपल्या संस्थेकडून ते काम होत असल्याबद्दल परत एकदा डॉक्टर राजू लोहार आणि त्याच्या पूर्ण फॅमिलीचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. आजच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही माझा भास्कर पुरस्कार अवॉर्ड देऊन गौरव केल्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो की गोमंतकातील लोकांनी आणि विशेष करून साखळीतील माझ्या मतदाराने गेली कंटिन्युअसली सातत्याने 3 टर्म 10 वर्ष जनसेवा करायची, लोकसेवा करायची आणि राजकारणातील विविध पदं भूषवायचं काम मला मिळालं, त्याबद्दल साखळीच्या जनतेचाही मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि निश्चितरित्या म्हणजे आपल्या ह्या पुरस्कारातनं मला अजूनही शक्ती, ताकद मिळेल, जेणेकरून मला अजूनही जास्त काम करण्याची संधी समाजात मिळेल. त्यासाठी आपल्या सर्वांचं परत एकदा मी आभार मानेन. महाराष्ट्र जर्नलिझम आणि डॉक्टर राजू लोहार फाउंडेशन या संयुक्त विद्यमानाने आपण करत असलेल्या कार्याबद्दल मी थोडीशी म्हणजे आपण हा कार्यक्रम कंटिन्युअसली पुढे चालू राहणार आहे, तरी सुद्धा मी परत एकदा म्हणजे आपण सर्वांचं अभिनंदन